नमस्कार मित्रांनो, तर आता मी चाललो आहे आपण जे सकाळी गेलेलो भुईमुग काढायला तिथेच. बाकीची सगळी मंडळी आधीच पोचली आहेत, ती 2:30 वाजताच गेली आहेत. मी जरा झोपलेलो त्यामुळे थोडा लेट झालं मला. आता बघू तिथे काय काय चालू आहे. बऱ्यापैकी काढून झालं असेल कारण की एकच कोपरा होता. तर आता मला बाबूचा फोन आला ये म्हणून लवकर. तर आता मी चाललो आहे तिकडे. आणि आता आपण इकडे आलो आहे. इथे बाबू, पुष्पा, बाबूची बायको, नाना सगळे भुईमुग काढत आहेत. काका पण आलेत. काका वाटलं आला असेल तुमचं. कामगार कमी आहेत मग. तुम्ही हरवलंच ते आज गेलाच नाही काय हो? गेलाच नाही तेवढ्यात. मी काम इधर की ह्या होता म्हणतो काय आम्हाला एवढा किती जेवढा पोहोचते असं त्यांचा म्हणणं. म्हणून तुम्ही थांबला. बाकी काय कामच नाही ना देवळात ते जाऊन बसायचं असतं. शांतता म्हणजे गडबड नसतात. हा बाबू ह्याच्याकडे ह्या काम बरा दिलंस. पद्धतशीर करतात काम. आणि बाकी या जाळी वरताना पडता या बघ. थांब थांब काय घो ना काय घो नसल्यामुळे सुधरत नाही का? घो असलो काय करता? तो कमेंट करता काय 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 करता? काय करता काय करता सांगा. पॅरेलिलू नवीन या आमचं पिते पिते तुम्ही पिणार का? दोन पेले पण हा ठेके जाऊ जाऊ जाऊ. तो कसला येतो का? दोनच बागांना पांढरो तो असतो तो तुमच्यामुळे गाला पांढरो तांबडे घालू सांगत नको घालू. रुचतो नाही माझं ऐकतील तर खरं. ते शेंगाची मॅन लावको नाही घर खाऊको नाही फुकट गेले शेंगो तांबडी. शेंग बघा काय आती एकच ह्या दोन मग त्याची बघा. हा बघा भारी जाय शेंगे बघा ते ठेवलेलं आहे ना. हवी होती ती बघा. एकच झाड दिसली घेऊन मागा. हो वाढला गेलो रे किती तरी वाढलो तो काय. आणि जर याच्या अगोदर असतो ना ह्या झाला होय. शेंग रुजत घालताना यक्की घालतात त्याच्यातलं घर. हो घर घालतो फोडून अक्की घालतो. अक्की स्वामी घातलेली आहे यक्की अशी हो. रुजता पण जास्त लागते. डबल घर आहे झाड येतात. डबल आहे आणि भिजू गई भिजूची लागते. मग सुकून मग रुजत घालणार. सुकूची लागतात. सुकवायचे पण फोडायचे. हे आता असं घातलं तरी रुजणारी आहे. झाला रे. अजून कौतुक.
सगळा भुईमुग आता काढून झालेला आहे. पुष्पाने खूप काम केलं आहे. काय गो हा बघा, हा आता इथे आणून ठेवला आहे. कारण घरी न्यायला आता जास्त माणसं नाही आहेत, त्यामुळे आता इथेच ठेवणार, नंतर तो घरी घेऊन जाणार. आणि हे नानांचं घर. साफसफाई फक्त बघा किती आहे ती, एकदम चकाचक. तर आता सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जायच्या तयारीत. हे खय घेऊन जाऊचा काय म्हणतो? मी टाकीत नेतो इथं. काम दिसत नाही, काम व्हायचा जरा करते तुझा मार काकर या लई जेवढा येशी अर्ध्यार ना. माझ्या मानेन घेऊ जमणार नाही डोके. अशा प्रकारे आपण वजा घेऊन चाललोय. आता मी पाईप घेऊचे आहेत ते काय ते घेऊचे आहेत. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे. बाबूच्या डोक्यावर ओझ आहे, दिसता बाबू? वाटत नाही दिसत आहे रे. असो कर जरा फिरवते का? दिसला? हा दिसतोय. हां कपाळ माझ्या वजा दिले ना. हां. आणि आता आम्ही सगळे घरी जायला निघालो आहे. आणि संध्याकाळी बहुतेक आमच्याकडे नूडल्सचा प्लॅन हा होय ना रे? होय तर होय. काय करूया? हां, ती अजून जागा ठरली नाही खय करूची. जागा नाही भेटली तर घराकडेच करणार. कमरेचा पाठीचा बिरडा येईल जवळ. हां हा चालू मालू पुढे गेली आहेत. हां, ती शालू मला पुढे गेलेली आहेत. आम्ही पाठवून चाललो. माझ्या हातात हे पाईप दिल्यानं अर्ध्या वाटेत आता मी त्या बोजा तो मी घेणार आहे. माझ्या पहिला योग आहे ना. हां, शेंगे हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये टाका. हम्म. शेंगे हवे आहेत म्हणून. त्याच्याकडे पार्सल करतोय मी. होय, मी 2 दिवसात मुंबईत येणार आहे. हां, तोपर्यंत याच्याकडे दिलेला. कमेंट करा हो. मेन आमका कमेंट हवी आहे तुमची. हां, व्हिडिओ आमचे आवडतात की नाही त्यात आमका समजत नाही. हा. कळाक वाया. बोला काहीतरी. धरून बस कशी आहे. जीवाच्या मनात जो मेले जड असतो मरता इकडे जाता. मला ते पाणी गोरात मी तुझ्यामुळे थांबलो. जोरातच गेले, फास्ट एकदम. अरे चला तर मी अर्ध्यावर घेतले वजा. आता अर्ध्यावर याच्याकडे दिलोय. पाणी आहे, पाणी क्रॉस करून मी याच्याकडे दिलोय. दमलोय बस म्हणून माझ्याकडे दिल्या. तरी ही काही रवली. उडसून काढ माझी. हा, तुला कसं वाटतंय ओझं घेऊन? अरे जडा जरा वाईट जडा. वाईट वाटतं मुंबई गावा गेल्यावर काय? होय, हा. आता वजी घेतल्याशिवाय कळणार नाही. कळणार नाही. तसं पोरगो कामाडी या मधी टंगरा होता माका वाईच. शालू माली चलतत
राजू काय रे ये थांब विनू हो मे धर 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 पाईप धर यो तुमचो मी तो ठेव पाय ए फोन आ बाबा ए चला तर अशा प्रकारे आम्ही घरा किल्ला आता टाकूचा नाही रे वजा हा थांब मी उतरते तुका अकडे बघ हां ही लाव थांब पाईप ठेवते